हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ येथील ग्रामीण रुग्णालयात तपासणीसाठी आलेल्या महिलेचा डॉक्टरकडूनच विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. महिलेच्या तक्रारीवरून औंढा पोलिसांनी शासकीय डॉक्टर असलेल्या गणेश बडरेवार विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्राला काळीमा फासणारी घटना आज घडली असून हिंगोलीच्या औंढा शहरातील ग्रामीण रुग्णालयात चक्क एका डॉक्टरने तपासणीसाठी आलेल्या महिलेचा विनयभंग केल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी 26 वर्षीय पीडित महिलेने औंढा पोलीस स्थानकात तक्रार दिली असून पोलिसांना दिलेल्या तक्रारीनुसार ही महिला औंढा येथील रुग्णालयात तपासणीसाठी गेली होती. यावेळी कर्तव्यावर उपस्थित असलेले डॉक्टर गणेश बडरेवार यांनी या महिलेची तपासणी करताना तिच्याशी अश्लील चाळे केल्याचा आरोप महिलेने केला आहे. दरम्यान महिलेच्या तक्रारीवरून औंढा पोलिसांनी शासकीय डॉक्टर असलेल्या गणेश बडरेवार विरोधात पोलिसात गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी तातडीने या डॉक्टरला ताब्यात घेत त्याची चौकशी सुरू केली आहे. लवकरच पोलीस या डॉक्टरला अटक देखील करणार असल्याची माहिती औंढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंढे यांनी दिली आहे. तर या घटनेने हिंगोलीच्या आरोग्य क्षेत्रात एकच खळबळ उडाली असून रुग्णालयात उपचार घेण्यासाठी येणाऱ्या महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. आवेद शेख, MCN न्यूज, हिंगोली.